इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस मजदूर संघ ही नाशिक रोड मधील कामगार संघटना असून मजदूर संघ नॅशनल ट्रेड युनियनशी संलग्न आहे. हिंद मजदूर सभेच्या चळवळीची 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शनिवारी 8 एप्रिलला ISP US जिमखाना ग्राउंडवर अमृत महोत्सवी सोहळा होणार आहे. या सोहळ्यास माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार, राष्ट्रीय सरचिटणीस खासदार हेमंत गोडसे, मजदूर संघाचे अध्यक्ष जयवंतराव भोसले, राज्य अध्यक्ष शंकरराव साळवे, जनरल सेक्रेटरी संजय वडावकर हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. हिंद मजदूर सभा या आमच्या राष्ट्रीय संघटनेला यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहे. हिंद मजदूर सभेची स्थापना ही 24, 25, 26 डिसेंबर 1948 रोजी कलकत्ता या ठिकाणी झाली. त्यावेळेस देशामध्ये ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेस व इतरही कामगार संघटने कार्यरत होतात, व त्यावेळेस बिगर राजकीय संघटना असली पाहिजे, संघटनेवरती राजकीय पक्षांचा दबाव असायला नकोय या हेतून या संघटनेची स्थापना त्या ठिकाणी झाली. आणि 21 जानेवारी 1954 ISP मजदूर संघाची स्थापना या दोन्ही कारखान्यांमध्ये त्यावेळेस झाली. आमचं ॲफिलिएशन हे हिंद मजदूर सभेचे असल्या कारणाने हे चालू वर्ष राष्ट्रीय कार्यकारिणीने हा निर्णय घेतला की संपूर्ण भारतामध्ये हा अमृत महोत्सव साजरा करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. सौर कामगारांना एकजूट करणं, आजपर्यंत कामगारांनी प्रामाणिकपणे जे आमचे सभासद आणि सदस्य राहिले त्यांचे ऋण व्यक्त करणं, देशामध्ये सध्या कामगार चळवळीचे आघात होत आहेत, कामगार कायद्यांमध्ये होणारे बदल, उद्योग क्षेत्रामध्ये होणारे बदल आणि कामगारांची एकजूट या सगळ्यावरती या चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हे 75 वर्ष साजरे करत असताना ISP आणि CMP मजदूर संघानं या ठिकाणी सर्व कामगार बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी 8 एप्रिलला या ठिकाणी जिमखाना ग्राउंड इथे मोठं सभेचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या 9 कारखान्यातील सर्व मान्यताप्राप्त संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत. या कार्यक्रमाला प्रामुख्यानं आपल्या महाराष्ट्राचं भूषण आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्यात देशाचे माजी संरक्षण मंत्री, माजी कृषी मंत्री, विद्यमान खासदार माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर आमचे राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी हरभजन सिंग सिद्धू साहेब, नाशिकचे लोकप्रिय खासदार हनुमंतप्पा गोडसे, राष्ट्रीय खजिनदार जयवंतराव भोसले साहेब, आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष शंकरराव साळवी, जनरल सेक्रेटरी संजय वडावकरजी, नाशिक जिल्ह्यातील सर्व नाशिक जिल्हा कामगार कृती समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व कंपन्यांचे सर्व जनरल सेक्रेटरीज अध्यक्ष आपण सर्वजण याल अशी अपेक्षा ठेवतो. परत एकदा जय महाराष्ट्र. या कार्यक्रमास श्रमिक कामगार सेनेचे सुनील बागुल, रामभाऊ जगताप, माधवराव लहांगे, सुनील आहिरे, डॉक्टर DL कराड, राजू देशले, सुरंदा लांडे, इंटकचे आकाश छाजेड, HL युनियनचे जनरल सेक्रेटरी संजय कुटे, MSEBचे VD धनवटे, उत्तमराव खांडबहाले, गांधीनगर प्रेस कामगार युनियनचे अध्यक्ष राम हरक, सिटूचे सीताराम ठोंबरे हे उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास प्रेस कामगारांनी उपस्थित राहावं असं आवाहन मजदूर संघाच्या वतीनं करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर प्रेस कामगारांनी एक गीत तयार केलं आहे. हिंद मजदूर सभा या गीताचं अनावरण जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुनरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
कामगारांनी कामगारांसाठी गायलेल्या गाण्याचं सर्वांनी कौतुक केलं. प्रशांत जेजुरकर, दिशानूस, नाशिक रोड.